नमस्कार, मी अमृता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या चॅनेलमध्ये। बरेच दिवस झाले काही व्हिडिओज आले नव्हते, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांची क्षमा मागते। काही कारणास्तव कवितांचे व्हिडिओ नाही येऊ शकले, पण आज मी तुमच्यासाठी विशेषतः नवीन लग्न झालेल्या किंवा लग्न झालेल्या गृहिणींसाठी एक छान कविता घेऊन आलेली आहे। मैत्रिणींनो, माहेर म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय। लग्नानंतरही आपल्यासाठी असणारा हक्काचा जिव्हाळ्याचा कोपरा म्हणजे आपलं माहेर। तर आजीने तिच्या लग्नानंतर ती जेव्हा माहेरी जायची तेव्हाचा एखादा दिवस आणि तेव्हा तिच्या मनात काय काय गोष्टी यायच्या, काय काय आठवणी यायच्या, किंवा आपलं माहेर कसं होतं, हे सगळं या कवितेतून आजीने वर्णन केलेलं आहे। तर तीच आजीची कविता मी आज तुम्हाला ऐकवणार आहे। आजीने या कवितेत आपल्या माहेराचं सुंदर पद्धतीने वर्णन केलेलं आहे। आपलं घर, आपल्या घराच्या बाजूला असलेला गोठा, आपले आई वडील, आपली बहीण, या सगळ्यांचं खूप छान वर्णन आजीने या कवितेत केलेलं आहे। तर आज आपण आजीची माहेराबद्दलची कविता ऐकूया। तर आजीच्या या कवितेचं नाव आहे सखे माझ्या माहेरी ग। अंगणात दीपाची या रांगात दिवाळीच्या खुणा, अंगणात दीपाची या रांगात दिवाळीच्या खुणा, सखे माझ्या माहेराची सय येई पुन्हा पुन्हा, सखे माझ्या माहेराची सय येई पुन्हा पुन्हा। कसे पुससी माहेर स्वर्ग तिथे झाला उणा, सखे माझ्या माहेरी ग नाही चिरेबंदी वाडा, पर्णक कुटीच्या गदारी हासे प्राजक्ताचा सडा, पर्णक कुटीच्या गदारी हासे प्राजक्ताचा सडा। कृपा देव्हारी जागते कुलस्वामिनी अंबेची, अन्यायाच्या प्रतिकारा शक्ती देववेताळाची। दारापुढे विहिरीत गंगा कधी नच आटे, दारापुढे विहिरीत गंगा कधी नच आटे, पिता ओंजळ भरून सुधा स्वर्गातली वाटे, पिता ओंजळ भरून सुधा स्वर्गातली वाटे। सखे माझ्या माहेरी ग दारी हत्ती ना झुलती, सखे माझ्या माहेरी ग दारी हत्ती ना झुलती, तांबू गायीची वासरे गोठा परी भूषविती, तांबू गायीची वासरे गोठा परी भूषविती। सखे माझ्या माहेरी ग नाही तिजोरी सोन्याची, सखे माझ्या माहेरी ग नाही तिजोरी सोन्याची, दीनदाराशी आलेल्या भरे झोळी भिकाऱ्याची, दीनदाराशी आलेल्या भरे झोळी भिकाऱ्याची। व्रत वैकल्यांचा नाही तिथे फार बडीवार, व्रत वैकल्यांचा नाही तिथे फार बडीवार, यथाशक्ती लाभे तेथे दीन दुःखिता आधार, यथाशक्ती लाभे तेथे दीन दुःखिता आधार। सखे पिताजी ग माझे नाही राजे संस्थानाचे, सखे पिताजी ग माझे नाही राजे संस्थानाचे, गाव सारा देवमानी मोल मौक्तिक शब्दांचे, गाव सारा देवमानी मोल मौक्तिक शब्दांचे। नाही लक्षाधीश जरी कधी कुठे ना लाचार, नाही लक्षाधीश जरी नाही कधी कुठे ना लाचार, नाही धनापायी सखे अभेरीला सत्याचार। माय माऊलीच्या मनी नाही सखे दुजा भाव, माय माऊलीच्या मनी नाही सखे दुजा भाव, नाही निंदेची फिकीर नाही वंदनाची हाव। एक रेशमाचा धागा सखे बहीण पाठवी, एक रेशमाचा धागा सखे बहीण पाठवी, प्रेम वाढले भांडून मनी प्रतीक्षा भेटीची, प्रेम वाढले भांडून मनी प्रतीक्षा भेटीची। चंद्रा लागी गालबोट सखे बंधूची उणीव, चंद्रा लागी गालबोट सखे बंधूची उणीव, संकटाची द्रौपदीच्या जगदीशाला जाणीव,
संकटाची द्रौपदीच्या जगदीशाला जाणीव। आणि हळव्या वाटते पंख लावून या जावे, आणि हळव्या वाटते पंख लावून या जावे, आडापाशी मैत्रिणीच्या गुज मनीचे ऐकावे, आडापाशी मैत्रिणीच्या गुज मनीचे ऐकावे। तुडुंबल्या विहिरीत घडा आकंठ भरावा, तुडुंबल्या विहिरीत घडा आकंठ भरावा, माता पित्याच्या सेवेचा क्षण मनात रुजावा, माता पित्याच्या सेवेचा क्षण मनात रुजावा। एक दिसाचा विसावा घेऊन या परतावे, एक दिसाचा विसावा घेऊन या परतावे, गंध स्मृतीचा घेऊन पुन्हा गोकुळी रमावे, गंध स्मृतीचा घेऊन पुन्हा गोकुळी रमावे, गंध स्मृतीचा घेऊन पुन्हा गोकुळी रमावे। तर मंडळी, आजची ही कविता कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। आणि तुम्हाला सुद्धा अशाच काही कविता येत असतील तर तुम्ही सुद्धा मला अशा कविता पाठवू शकता, मी त्या नक्कीच वाचायचा प्रयत्न करीन। आणि मंडळी, प्लीज माझ्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आपण भेटूच पुढच्या एका छानशा कवितेसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत काळजी घ्या।